माझी बायल आज करणारा आमरसपुरी चॅलेंज। मी आपलं मनात म्हणते भंगला हिचा चॅलेंज आमका आमरसपुरी खाऊक भेटली बस झाली। सर्वात आधी तुमका सर्वांका उन्हाळ्याच्या शुभेच्छा। आज बायल आपल्या मेकअपची आतापर्यंतची रसदार परीक्षा घेणार आहे। त्याच्यासाठी बायलन फेसेस कॅनडाच्या मेकअप फिक्सरची एक फवारणी करून घेतली। हे असा सुपर कॉम्फी। ही फवारणी मेकअप जागेवर धरून ठेवूसाठी फेविकॉलचं काम करते। मग हायड्रामॅटची ट्यूब पिळून घेतली। ह्या वॉटरप्रूफ आणि हलका असल्यामुळे बायल जेवत असताना जड वाटणार नाही। शेवटी बायलन कम्पी मॅट वाव लिपस्टिक ओठांवर भोवांडली। ही लिपस्टिक ब्लश आणि आय शॅडो म्हणून पण वापरू तसाच ही ट्रान्सफर प्रूफ आणि एकदम आरामदायक असते। लुकला लॅमिनेट करूसाठी परत एकदा बायलेन फिक्सरची एक फवारणी केली। मेकअप एकदम फिक्स होताच देवगड हापूस टाकल्यान पिळू आणि पुरियंका डरडरान फुगवल्या। बाहेर 40 डिग्री तापमान असते, त्याच्यात आमरस चिकट आणि जेवताना सहसा बायलेच्या हनुवटीवरसून फाउंडेशन वितळून जातं। पण आज तसा होणार नाही। बायलेन आमका जेवण वाढल्यान आणि हावऱ्यासारखे आमरस पुरी खाऊक लागली। बायलेक सांगले वाय सावकाश खा हैता बघ तोंडाक लागला। बायल म्हणता आता भीती नाही, मेकअप जाणार नाही। आणि खरंच आमरस टिश्यू पेपर वर लागलो पण फाउंडेशन किंवा लिपस्टिकचो एक पण डाग बघा आमरस पुसून गेलो पण बायलेचो मेकअप जागेवरसून अजिबात हलूक नाही, खयो पसरूक नाही आणि डाग पण पडू। ह्या फिक्स अँड फिनिश किट उन्हाळ्यासाठी आवश्यक असा। तुमच्यासाठी प्रोडक्ट टॅग केला। तसाच अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल वरसून पण खरेदी करू शकता।